राज्यात आजपासून पुन्हा थंडीचा कडाका वाढणार आहे। मुंबईसह महाराष्ट्र पुन्हा गारठणार आहे। राज्यात तापमान 6 अंशांपर्यंत घसरणार असल्याचा अंदाज वर्तवला गेलाय। उत्तरेकडील थंड वाऱ्यांमुळे राज्यामध्ये हुडहुडी भरणार आहे। उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणाऱ्या शीतलहरींमुळे आजपासूनच मुंबईसह राज्यभरात थंडीचा कडाका वाढणार आहे। मुंबईचं किमान तापमान 13 अंश सेल्सिअस तर राज्यभरातील बहुतांश शहरांचे तापमान हे 6 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलेलं आहे। अशी या संदर्भात शक्यता देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे। त्यामुळे मधल्या काळामध्ये गायब झालेली थंडी पुन्हा पडणार असून हा आठवडा कडाक्याच्या थंडीचा असणार आहे। सोमवारपासून यात आणखी भर पडेल आणि आठवडाभर थंडीचा कडाका कायम राहील। विशेषतः 10, 11 आणि 12 डिसेंबर या 3 दिवशी किमान तापमानाचा पारा कमालीचा खाली येईल। विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात सगळीकडे थंडीचा कडाका असेल।